त्याचं साल जे आहे त्या सालीपासून कीटकनाशकं तयार केली जातात आणि लाकूड खूप छान असतं आणि मोठमोठे वणके मिळतात खूप. म्हणजे कोकणामध्ये उंच मंदिरं बांधायला आता बघा 20-25 फूट उंचीचा तुम्हाला खांब मिळू शकेल. बरोबर. अशा प्रकारचा हा वृक्ष आहे, फार सुंदर वृक्ष आहे. याच्यापेक्षा उंच वृक्ष एम्प्रेस गार्डनमध्ये होता. अच्छा, तो बाहेर. हां, हो. पानांवर वेगळ्या पद्धतीचे फुलपाखरं, म्हणजे याला कॉमन इमिग्रंट नावाचं जे फुलपाखरं आहे त्याच्या आळ्या मोठ्या प्रमाणात या पानांवर उपजीविका करतात. खोडावर इथं ही गॅनोडर्मा नावाची बुरशी दिसते, ब्रॅकेट फंजाय. ही ब्रॅकेट फंजाय एक प्रकारची बुरशी आहे, त्याला मराठीमध्ये फनसोंबा असं म्हटलं जातं. म्हणजे एक वृक्ष किती विविध गोष्टींना सपोर्ट करतोय, त्यामुळे जंगलामधली खऱ्या अर्थानं ही एक काय म्हणता येईल ती एक वेगळी परिसंस्था आहे. म्हणजे सूक्ष्म परिसंस्था म्हणतो ना आपण, तर तशी ही सूक्ष्म परिसंस्था आहे. म्हणजे जंगल असतं पण जंगलामधली ही एक वेगळी परिसंस्था आहे. तर मराठीत किनई किंवा पांढरा शिरीष, आपल्याकडे शिरीष 3-4 प्रकारचे बघायला मिळतात. एक काळा शिरीष ज्याला अल्बिझिया लेबेक असं म्हटलं जातं, आणि पांढरा शिरीष म्हणजे अल्बिझिया प्रोसेरा आहे. किंवा एक आपल्याकडे उडाळी नावाचा, जर तुम्ही तामिनी भागामध्ये बघायला गेलात तर त्याला लालसर रंगाची फुलं येतात त्या शिरीषला, त्याला उडाळी म्हटलं जातात. त्याच्या बिया पॉयजनस असतात, तो आपल्याला तामिनी भागामध्ये बघायला मिळतो. शिवाय अल्बिझिया ओडोराटीसिमा नावाचा एक दुसरा एक स्थानिक शिरीष जातीमधला, तो आपल्याला एनडीए खडकवासला कात्रज या घाटामध्ये आपल्याला तो शिरीष बघायला मिळतो. त्यामुळं शिरीषच्या वेगळ्या जाती प्रजाती आपल्याकडे विशेष करून शुष्क बांधडीमध्ये बघायला मिळतात.